मी मनीषा मराठी रेसिपी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज मी बनवणार आहे चिकनचा झणझणीत तर्रीदार रस्सा। हा रस्सा ज्वारीच्या भाकरी बरोबर बाजरीच्या भाकरी बरोबर खूप छान लागतो। इथे मी चिकन अर्धा किलो घेतलेला आहे आणि ते 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आता यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद हे मिक्स करून घेऊया। आता हे मिक्स झालेलं आहे, तर याच्यावर झाकणी ठेवून 15 मिनिटांसाठी ठेवायचं मॅरिनेट करण्यासाठी। पंधरा मिनिटे झालेले आहेत, चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे। तर आता इथे पातेलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते। तेल गरम झालेलं आहे। आता त्याच्यामध्ये मी मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे। आता कांदा हा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा। कांदा फुल गॅसवरच मी भाजून घेते, म्हणजे पटकन भाजून होईल। कांदा झालेला आहे लालसर भाजून, त्यामध्ये आता चिकन टाकून घेऊया। आता चिकन मिक्स करून घेऊया तेलामध्ये व्यवस्थित। चिकन मिक्स झालेलं आहे व्यवस्थित। आता गॅसची फ्लेम कमी ठेवूनच चिकन पातेल्यातच मी शिजवून घेणार आहे आणि वरती ताट ठेवणार आहे पातेल्याच्या वरती। ताट ठेवणार आहे आणि ताटावरती मी पाणी ठेवणार आहे। मी 1 ग्लास पाणी टाकून घेते ताटावरती, याच्यामुळे पातेल्यातलं चिकन खाली चिकटत नाही आणि करपतही नाही। चिकनला पाणी सुटते आणि चिकन लवकर शिजते। 5 मिनिटे झालेले आहेत, बघूया आपण ताट काढून। चिकनला पाणी सुटलेलं आहे, हे चिकनला स्वतःच पाणी सुटलेलं आहे। त्याच्यामध्ये आता गरम झालेलं पाणी टाकून घेऊया ताटामध्ये। पाणी आपण टाकून घेऊया आणि अजून ताट ठेवून पाणी गरम करत ठेवायचं। पाणी ठेवल्यानंतर असंच 5-5 मिनिटांनी चिकनला बघत राहायचं आणि हलवत राहायचं, शिजलं की बघायचं। पुन्हा 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं। असंच 3 वेळा आपल्याला करायचं आहे, कारण 20 ते 25 मिनिटे चिकनला शिजायला लागतात आणि हे 5-5 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला ताट खोलून बघायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे चिकन। पाणी गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये घालून घेऊ। आता मिक्स करून घेऊया। अजून चिकन कच्चच आहे, तरी याच्यावर झाकणी ठेवून पुन्हा 1 ग्लास पाणी मी टाकून घेते आणि पुन्हा गरम झाल्यानंतर हे पाणी चिकन मध्ये टाकायचं आहे। पाणी गरम झालेलं आहे, बघूया आपण। तर टाकून घेऊया
रश्श्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा झालेला आहे बघा। आता पाहिजे तेवढा रस्सा आपल्याला झालेला आहे। याला एक उकळी काढून घेऊया। 5 मिनिटं असंच ठेवूया गॅसवरती, कमी गॅसवरती। मी 5-5 मिनिटाच्या अंतराने 3 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे। ताटामध्ये गरम पाणी करून टाकलेलं आहे। तुम्हाला पाहिजे तेवढं पाण्याचा वापर करू शकता। कमी पाहिजे असेल तर कमी पाणी, जास्त पाणी पाहिजे असेल तर जास्त पाणीही वापरू शकता। चिकन शिजलेलं आहे, तर आता झाकणी ठेवून बाजूला ठेवून घेऊया आणि मसाला बनवायला घेऊया। तरी 20 ते 25 मिनिटे लागली चिकन शिजायला आपल्याला। कढई गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये हे मी 1 वाटी खोबरं, सुकं खोबरं याचे काप करून घेतलेले आहे, ते भाजून घेते। भाजून झालेलं आहे खोबरं, काढून घेऊया। आता खोबरं भाजून झाल्यानंतर सफेद तीळ मी 2 चमचे घेतलेले आहेत, तेही भाजून घेऊया। झालेले आहेत तीळ भाजून, काढून घेऊया। आता कांदा भाजून घेऊया। हा मी मीडियम आकाराचा कांदा उभा कापून घेतलेला आहे। तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेते, छोटा चमचा एक, आणि कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा। कांदा लालसर भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये मी मीडियम आकाराचा एक टोमॅटो घेतलेला आहे, तो चिरून धुवून घेतलेला आहे, बिया काढून घेतलेला आहे, तो पण त्याच्यामध्ये भाजून घेते। आता टोमॅटो भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि 2 मिरची हे पण भाजून घ्यायचं आहे। तेलात हा मसाला व्यवस्थित भाजल्यामुळे रश्श्याला चव खूप छान येते। भाजलेला आहे टोमॅटो, आलं आणि लसूण, काढून घेऊया डिश मध्ये। लसूण मी 16 पाकळ्या घातलेल्या आहेत आणि 1 इंच आलं घातलेलं आहे। मसाले थंड झालेले आहेत, आता याचं वाटण करून घेऊया। अगोदर मी तीळ वाटून घेते। तिळामुळे चिकनच्या रस्स्याला एक छान टेस्ट येते। तीळ वाटून घेतलेले आहेत, आता काढून घेऊया। आता राहिलेले मसाले वाटून घेऊया। खोबरं टाकून घेते मी, टोमॅटो, कांदा, लसूण आणि मिरची, आणि शेवटी कोथिंबीर। पाणी घालून एकदम बारीक वाटण करून घ्यायचं। वाटण झालेलं आहे करून बघा, एकदम बारीक झालेलं आहे। तर आता रस्सा बनवायला घेऊया। पातेलं गरम झालेलं आहे, मी हा अर्धा चमचा तेल घालून घेते याच्यामध्ये। त्याच्यामध्ये वाटण केलेला हा मसाला
घालून घ्यायचा. त्याच्यामध्ये वाटून घेतलेलं तीळ, आणि मंद आचेवर तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. एकसारखं असं हलवत भाजून घ्यायचं. मसाला भाजताना खाली करपू नये म्हणून मी हे चिकनचं सूप टाकून घेते आणि मसाला भाजून घेते. मसाला कोरडा पडू नये आणि खाली करपू नये म्हणून असं चिकनचं सूप टाकून हलवलं की मस्त मसाला भाजला जातो. मसाल्याला पाणी सुटलेलं आहे, तर मसाला भाजला गेला आहे, पाणी सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया. 2 चमचे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. 1 चमचा काश्मीरी तिखट घेतलेला आहे. चिकन मसाला एव्हरेस्टचा 1 चमचा घेतलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला पण वापरू शकता. 1 चमचा धना पावडर घेतली आहे. 1 चमचा जिरे पावडर घेतली आहे. हे मसाले मी याच्यामध्ये टाकून भाजून घेते. काश्मीरी तिखट टाकल्यामुळे रस्स्याला कलर खूप छान येतो. हे मसाले मीडियम गॅसवर 2 मिनिट तरी भाजून घ्यायचे. मसाले भाजलेत बघा एकदम छान. मसाला एकदम छान भाजलाय बघा, तेल पण सुटलेलं आहे, छान भाजला गेलाय. त्याच्यामध्ये आता चिकनचं पाणी आणि हे चिकन शिजलेलं घालून घेऊया. आता शिजलेलं चिकन व चिकन सूप टाकल्यानंतर 10 मिनिटं उकळून घ्यायचं, म्हणजे मस्त मसाले याच्यामध्ये शिजतात आणि टेस्ट छान येते. बघा किती छान कलर आलेला आहे. रस्सा उकळलेला आहे बघा, मस्त खमंग असा वास येत आहे, मस्त झणझणीत असा दिसत आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. मीठ मी मॅरिनेट करताना पण वापरलं होतं, त्यामुळे मी कमीच मीठ टाकत आहे. आणि कोथिंबीर. तर तयार झालेला आहे हा आपला चिकनचा झणझणीत रस्सा असा. तर या पद्धतीने केल्यानंतर खूप छान आणि खूप टेस्टी मस्त असा रस्सा होतो. एकदम तर्रीदार आणि छान असा दिसत आहे. वास सुद्धा खूप छान येत आहे. तर तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी वाटली ही रेसिपी.